ही किती या खिरीला मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे। अतिशय चविष्ट पौष्टिक ही खीर आहे। खीर कशी करायची ते आपण पुढे पाहूया। मी 1 ग्लास गहू घेतलेली आहेत खीर करण्यासाठी, ते आपण एका पातेल्यामध्ये घालून घेऊया। त्या गव्हाची ताम निघण्यासाठी आपल्याला हे गहू असे भिजत घालायचे आहे। हे असे चोळून एक साधारण आपण हे गहू 10 मिनिट असेच भिजत ठेवूया। आपण चाळणीच्या साहाय्याने आता हे गहू निथळून घेऊयात। ह्या गव्हाचं पाणी निथळलं की आपण याला कॉटनच्या कपड्यावरती सुकायला ठेवूयात एक साधारण 10 मिनिट। फॅनच्या हवेनेच आपल्याला थोडेसे सुकवायचे आहे। हे गहू सुकलेली आहेत। आता आपण हे मिक्सरच्या साहाय्याने वाटून घेऊया। गहू बारीक न करता फक्त आपल्याला सडून घ्यायची आहेत। गव्हाचा कोंडा काढायचा आहे। पल्स मोडवरतीच आपल्याला हे गहू फिरून घ्यायचे आहे। असं डाव्या साईडला घ्यायचं पल्स। हे मी पाकडून घेणार आहे। तुम्हाला जर पाकडता येत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये डायरेक्ट पाणी घालून धुवून घेतले तरी चालतील। हे असं याची तांब पुडी आलेली आपण अशी काढून टाकून द्यायची। ह्या तांबेमुळे गहू चांगला शिजला जात नाही। ही एवढी तांब निघालेली आहे। हे गहू आपण कुकरमध्ये घालून घेऊयात। छोट्या वाटीने मी साधारण 4 ते 5 चमचे हे तांदूळ आहे ते मी घालत आहे। याच्यामुळे आपली खीर ही मिळून येते। तांदूळ व गहू मी धुवून घेतलेली आहेत। आता याच्यामध्ये मी 2 ते 2.5 ग्लास गरम पाणी घालत आहे। ह्या खीर करते वेळेस तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा। खीर पटकन शिजली जाते। गॅसची फ्लेम कमीच ठेवून आपल्याला कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत। गहू शिजायला जास्ती वेळ लागतो। अर्धा चमचा आपण तूप घालून घेऊयात। आता ह्या तुपावरती आपल्याला हे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहेत। काजू, बदाम आणि बेदाणे या पद्धतीने मी खोबऱ्याचे काप करून घेतलेली आहेत। तुम्ही हवं तर ताजं ओलं नारळही घालू शकता। मी सुक्या नारळाचे काप करून घातलेली आहेत। हे आपण असे फ्राय करून घेऊयात। ही खीर मस्त शिजलेली आहे। मी एक मोठी वाटी गूळ घेतलेला आहे। गूळ घालून घेऊयात। आता अर्धा चमचा मी सोप, सुंठ आणि वेलची ही एकत्रित वाटून घेतलेली आहे, तेही घालून घेऊयात। हे खिरीमध्ये आपण पूर्णपणे मिक्स करून घेऊयात। आता हे कुकर आपण परत एकदा गॅसवरती ठेवून याला गरम करून घ्यायचं आहे। रोस्ट केलेले ड्रायफ्रूट आपण याच्यावरती घालून घेऊयात। तांदूळ टाकल्यामुळे खिरीला टेक्स्चर किती मस्त आलेला आहे। खिरीमध्ये पूर्णपणे गूळ मेल्ट झालेला आहे। तुम्हाला जर या खिरीमध्ये साखर वापरायची असेल तर तुम्ही गुळाऐवजी साखर वापरा, ती पण खीर खूप छान लागते। एक अर्धा ग्लास मी दूध घालत आहे। ह्या दुधावरती आता आपण साजूक तुपाची धार घालून घेऊयात। अतिशय चविष्ट अशी ही खीर लागते। साधारण 2 मिनिट आपण ही झाकून ठेवून शिजून घेऊयात। ही खीर मी आता या बाउलमध्ये मी सर्व करीत आहे। अशा पद्धतीने तुम्ही घरी नक्की करून पहा। या सर्व केलेल्या खिरीवरती आपण असं साजूक तूप घालून घेऊया। या पद्धतीने ही खीर खायला खूप छान लागते। व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा।